हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर आज आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत तलाठी पेपरसाठी जे काही मॉडेल क्वेश्चन्स यामध्ये मी सिलेक्ट केलेले आहेत ते आपल्या येणाऱ्या एक्झामसाठी महत्त्वाचे आहेत. तर याच्यामध्ये मी काही तुम्हाला क्वेश्चन विथ ट्रिक्स समजून सांगणार आहे. ते तुम्ही लक्षपूर्वक समजून घ्या आणि काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आजचा पहिला प्रश्न आहे टाईम आणि वर्क या काळ आणि काम याच्यावर आधारित आहे. तर याच्यामध्ये दिलेलं आहे अ व ब मिळून एक काम किती दिवसात पूर्ण करतात. ए व बी मिळून एक काम 30 दिवसामध्ये पूर्ण करतात. त्यानंतर बी व सी ब व क मिळून किती दिवसात करतात. 24 दिवसात करतात. आणि तसेच क आणि ह तेच काम 20 दिवसात पूर्ण करतात. तर त्यांनी काय विचारले तर सगळ्यांनी 12 दिवस एकत्र काम केले नंतर अ आणि ब सोडून जातात तर क ला राहिलेले काम पूर्ण करायला किती दिवस लागतील. तर याचं सांगितलेलं आहे सगळ्यात सोपं सोल्युशन आपल्याला LCM मेथडनं. या तिन्हीचा लसावी किती येतो. 30, 24 आणि 20नं भाग जाण्यासाठी 120. 20नं पण भाग जातो, 24 5चा पण जातो आणि 30 54 जातो. समजा आता हे ए बी प्लस बी सी प्लस सी हे तिघांनी मिळून काम केलेलं म्हणजे दोघांच्या गटामध्ये काम केलं आहे. म्हणजे डेफिनेटली हे 2 टाईम्स तिघं मिळून जे काम करणार आहेत ते तेवढं काम केलेलं असणार आहे. 5 आणि 4 9 आणि 6 15 म्हणजे हे तिघांनी मिळून केलेलं आहे. तिघांनी पण कधी डबल ए प्लस बी बी प्लस सी आणि सी प्लस डी केल्याचं 2 टाईम्स ए बी सी येतं. तर आपल्याला काय विचारले त्यांनी 12 दिवस काम केलेलं आहे कधी फक्त ए बी सीनं. ए बी सीनं जर म्हटलं तर हे 2 टाईम्स ए बी सीचे आहे. तर याच्या हाफ किती येणार आहे 7.5 म्हणजे 15च्या अर्ध. म्हणजे एवढं काम काय केलेलं आहे त्यांनी ए बी सीने मिळून 12 दिवसात केलं. 12 × 84 आणि त्याचा अर्ध 5 म्हणजे 90 एवढं काम त्यांनी कंप्लीट केलं. आपलं टोटल काम किती आहे 120 आहे. तर काम किती राहिलेलं आहे 30 बाकी आहे. 30 बाकी राहिलेलं काम कोण केलेलं आहे सीनं केलेलं आहे. तिघांनी मिळून काम करतात 7.5 आणि सीचं मग कसं येणार हे आहे ए प्लस बी पहिलं काम केलेलं आहे. मग 7.5 मधून जर का हे काय आहे 7.5 ए बी सी तिघांचं काम आहे. 7.5 मधून 4 गेले तर कचं काम किती आहे 3.5 पर डेनं करतो तो. तर त्याला 30 हे काम पूर्ण करायला किती वेळ लागेल. 30चे 3.5 जर केलं तर काय करायला 5चा भाग जर दिला याला तर खाली 7चा भाग बसतो आणि वरी 6चा बसतो. इथं पॉईंट असल्यावर वर 0 द्या. 7 भागिले 7 7 8 56 8 7 8 56 8 4/7 8 4/7 ऑप्शन आपल्याकडे आहे का तिसरा ऑप्शन आहे. म्हणजे आपला आन्सर काय येईल 8 4/7 एवढे दिवस कोणाला लागतील सीला एकट्याला उरलेलं काम करायला लागतील. ही मेथड जर तुम्हाला समज नसेल तर परत एकदा पहा आणि याच्यावरचा टाईम व काळावरचा एक व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती टाकला तो एकदा पाहून घ्या. म्हणजे LCM मेथड ही सगळ्यात सोपी आणि एक्झाममध्ये कोणत्याही क्वेश्चनला लागू होणारी मेथड आहे आणि ही कमीत कमी वेळामध्ये होते. त्याच्यामुळे ही मेथड डेफिनेटली तुम्ही समजून घ्यायलाच पाहिजे. तर हा झाला पहिला प्रश्न. त्याच्यानंतर नेक्स्ट निकालाची सरासरी 20 आहे. काय दिलेलं आहे 51 निकालाची सरासरी दिलेली आहे. म्हणजे टोटल समजा 51 निकालाची सरासरी किती दिलेली आहे 20 दिलेली आहे. 51 निकाल तर काय दिलं पहिल्या 20ची सरासरी किती म्हटलेलं आहे 15 आहे म्हणते. पहिल्या 20ची किती आहे 15 आहे आणि उरलेल्या 30ची किती आहे 30ची 18 आहे. तर आपल्याला काय विचारलेलं आहे तर 21व्या निकालाचे मूल्य काय आहेत. याच्या 2 मेथड आहेत. रेग्युलर मेथडमध्ये तुम्हाला याचं कॅल्क्युलेशन वगैरे करावं लागतं. दुसरी मेथड काय टोटल तुमचं जे मेन ओव्हरऑल ॲव्हरेज आहे ते कन्सिडर करायचं असं. तर मला सांगा ह्या ॲव्हरेजपेक्षा ह्या ॲव्हरेज किती कमी आहे 5 कमी आहे. 20 किती येणार 100 म्हणजे हे 5 कमी म्हणजे किती हे ॲव्हरेजपेक्षा 100 कमी आहे. इथं पण 2 कमी आहे. 3 2 6 म्हणजे -60 कमी आहे. म्हणजे काय केलेलं आहे की यांनी एवढं ॲव्हरेज कमी आणलेलं आहे. म्हणजे डेफिनेटली 21वी जी संख्या आहे ती ॲव्हरेजपेक्षा डेफिनेटली एवढी जास्त असली पाहिजे. म्हणजे 100 + 60 म्हणजे 160 प्लस असली पाहिजे तरच काय होईल त्यांचा ॲव्हरेज 20 होईल. म्हणजे 20 160 आणि 20 जर 180 होईल. म्हणजे डेफिनेटली आपली 21वी संख्या काय येणार आहे 180 येणार आहे. त्याला बॅलेन्सिंग मेथड म्हणतात. तर ही मेथड जर तुम्हाला समज नसेल तर रेग्युलर मेथडने कसं करायचं पहा. पहिल्यांदा काय करा 51 × 20 हे ओव्हरऑल टोटल 51 × 20 किती होतात 1020 होतात. त्याच्यानंतर पहिल्या 20ची सरासरी किती आहे 20 × 15 याची बेरीज किती येते 300 येते. त्याच्यानंतर दुसरं काय विचारलेलं आहे शेवटच्या 30ची किती आहे 18 30 18 2 30 18 3 54 म्हणजे याची 540
540 आणि 300 840. 840 1020मधून जर 840 काढले तर किती येतं? 840 आणि 60 ते 900, 160 आणि 20 काय झालं? 180. म्हणजे याचं पण आन्सर तुम्हाला 21 संख्या कशी भेटणार? 180. पण ती पण मेथड शॉर्टकट ट्रिक तुम्ही जर त्याची सवय लावून घेतली तर ती तुम्हाला अगदी सोपी जाईल. एवढं कॅल्क्युलेशन करत बसायची अजिबात गरज नाही, कारण याच्यामध्ये मोठे कॅल्क्युलेशन हे इन्व्हॉल्व होतं. त्याच्यामध्ये काही नाही. जेवढं आपण समपेक्षा ॲव्हरेजपेक्षा कमी जास्त आहे तेवढेच फक्त कॅल्क्युलेशन त्याच्यामध्ये येतात. तर नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला सरळ ॲव्हरेज काढायचं क्वेश्चन आहे की बाबा याच्यामध्ये ॲव्हरेज काढायचं. आता हा एक संख्या सोपा आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट आपण सम करू आणि डिवाइड बाय सम आणि नंबर ऑफ संख्या जे काय असतील ते म्हणजे काय असतं? आपलं ॲव्हरेज असतं. तर मग आता काय करणार? पहिल्यांदा काय करा, पहिल्या स्थानाची हे करा. 9 आणि 2 11, 11 आणि 4 15, 15 आणि 6 21, 21 आणि 2 23, 23 आणि 5 28. म्हणजे काय झालं? 280 झालं. 8 आणि 1 9, 9 आणि 6 15, 15 आणि 5 20. म्हणजे काय झालं? 300 डिवायडेड बाय 6 म्हणजे आपला आन्सर काय येणार आहे? 50. 50 हे काय झालं? यांचं ॲव्हरेज झालं. अतिशय सोपा प्रॉब्लेम होता. नेक्स्ट आता हा पण सोपा आहे. आपल्याला काय दिले? ACFJ याला कसं लिहिलेलं आहे म्हणतं? BDGK लिहिलेलं आहे. तर आपल्याला काय विचारलं? IKNRला कसं लिहिणार? एचं बी झालेलं आहे, सीचं डी, एफचं जी झालेली, जेचं के झालं. म्हणजे डेफिनेटली आयच्या नंतर काय येणार? जे येणार. जेपासून सुरू होणार आहे हे तर 2 ऑप्शन नाही आहेत, म्हणजे ह्या दोन्हीपैकी एक असणार आहे. त्यानंतर काय करा? जे के एल असलेले दोन्ही ऑप्शन आहेत, म्हणजे हेच आहे NO. म्हणजे तिसरं तर आपल्याला चेक करायची गरज नाही. डेफिनेटली ऑप्शन आपला काय राहणार आहे? तिसरा असणार आहे. शक्यतो एक्झाममध्ये टाईम मिनिमाइज करायचा प्रयत्न करायचा आणि जास्तीत जास्त क्वेश्चन आणि ॲक्युरेटली सॉल्व्ह करायचा प्रयत्न करायचा. नेक्स्ट काय म्हणते? राजूने 10,000 रुपयाला एक म्हैस आणि म्हैस केवढ्याला घेतली? त्याने 10,000 रुपयाला घेतली. आणि गाय केवढ्याला घेतली? 75,000 7,500 रुपयाला घेतली. तर त्यांनी म्हैस 12% तोट्यात 12% तोट्यात म्हणजे काय केली त्यानं? 1200 रुपये कमीने विकली, -1200ने विकली. व गाय 20% नफ्यानं 20% म्हणजे 750 आणि 750 20% किती झाले? 1500 नफ्यानं विकली. तर ह्या दोन्हीचा डिफरन्स म्हणजे त्याला काय झालं? 1200 आणि 1300 300 रुपयाचा फायदा झाला त्याला ओव्हरऑल ह्या दोन्ही गायीवर आणि म्हशीवर. तर आपल्याला काय विचारले? त्याला ओव्हरऑल नफा किंवा तोटा झाला. नफा झाला हे तर कळलं आपल्याला. किती झाला आहे? कितीवर होणार? 10,000 हे 10,000 आणि हे 7,500 म्हणजे 17,500वर 17,500 जर केलं 17,500वर आपल्याला कितीचा नफा? 300 रुपयाचा झाला. म्हणजे कसं? 300 रुपयाचा नफा हा 10,000 प्लस 17,500 म्हणजे ओव्हरऑल त्याच्या गाईवर आणि म्हशीवर झालेला आहे. इंटू 100 केलं, याचं जे काही आन्सर येईल ते काय राहील? तुमचा आन्सर येईल. याला काय करा? हे 2 करा, हे 2 करा. 25चा जर भाग गेला 6 7 येतं. 4 4 8 आणि 4 12 7 1 7 15/7 म्हणजे पहिला आन्सर काय झाला आपल्याला? पर्सेंटेज नफा किती झालेला आहे? 12/7 हा झालेला आहे. नेक्स्ट जर एका संख्येच्या 25% 150 आहेत. आता असे क्वेश्चन तुम्हाला रेशो जर माहिती असतील 25% काय असतं, 125% काय असतं, अगदी सोपं जातं. किंवा कॅल्क्युलेशन मग 25 चे 100 करा, हे करा, अवघड आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, पाडे असतील किंवा रेशोज असतील किंवा रेसिप्रोकल असतील, हे डेफिनेटली डेली बेसिसवरती करायचे. स्क्वेअर आणि क्यूब ह्या सगळ्या गोष्टी डेली बेसिसवर. आता बघा, जर काय ह्याला आता मला यांचे रेशो वगैरे माहिती आहे, तर मी कसं लवकर समजा आपण काय ती संख्या x आहे, 25% ऑफ 150 म्हणजे x/25% म्हणजे काय असतं? 1/4 असतं. इक्वल टू किती आहे? 150 आहे. तर मला 15 आणि 4 केलं की x इक्वल टू म्हणजे ती संख्या काय आली? 600 आली. हे तर समजून चाललं. आणि त्या संख्येच्या 125 पट आहे. 125 म्हणजे काय असतं? 5/4 असतं. याला 15चा भाग पडतो. 150 गुणिले 5 म्हणजे 15×5 = 75 म्हणजे ती संख्या काय येते? 750 येते. म्हणजे रेशो हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि जर तुम्ही रेग्युलर मेथडनं जर करायचं म्हटलं काय ना, 25% ऑफ x%ला आपण पुन्हा डिवाइड बाय 100 करणार, इंटू x करणार, इक्वल टू 150 करणार, मग ह्या 25 चोक भाग देणार, 15 चोक 60 देणार. हे करत बसायला थोडासा वेळ जातो. त्याच्यामुळे शक्यतो रेशो वगैरे ह्या गोष्टी तुम्ही डेफिनेटली डेली बेसिसवरती करायला पाहिजे. तर हे होते आजचे काही मॉडेल क्वेश्चन्स. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारचे छोटे आणि विथ ट्रिक्स काही क्वेश्चन घेऊन येईल. तुम्हाला व्हिडिओ जर नाही समजला क्वेश्चन एखादा, तर रिपीट एकदा पहा. कारण आणि हे ट्रिकी क्वेश्चन आहेत, याच्यावरती भरपूर ट्रिक आहेत आणि याचे व्हिडिओ ऑलरेडी ते टाईम आणि वर्कवरती तर ऑलरेडी व्हिडिओ ट्रिक LCM मेथडचा केलेला आहे. तुम्ही एकदा बघून या, म्हणजे त्याचा तुम्हाला एक्झाममध्ये नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.